हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल प्रियंकाज हैप्पी वर्ल्ड। स्वागत है तुमचं माझ्या चैनल मध्ये प्रियंकाज हैप्पी वर्ल्ड। मला आज वीडियो शूट करायचा आहे, तर माझा आवडता ऐप आहे स्मिटन म्हणून, तर मी आज त्याच्यावरून शॉपिंग केली आहे आणि मला माझे प्रॉडक्ट रिसीव झाले। आणि मला नव्हतं वाटलं की नवीन मी पाहत होते ब्रँड कुठले ट्राय करू लिपस्टिक्स मध्ये, तर खूप छान छान आहेत त्याच्यामध्ये। आणि मी एक दोन नवीन ब्रँड्स ट्राय केले आहेत, एक तर स्विस ब्युटीचा मी आधी पण ट्राय केला होता, बट नाव त्यांचे लिपस्टिक खूप खूप ऑसम आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल। आणि आज मी त्यातले दोन तीन प्रॉडक्ट यूज केले आहेत मेकअपसाठी, तर ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे की ते कसे आहेत आणि तुम्हाला कसे वाटतात आणि तुम्ही ते खरंच बाय करू शकताय का। आणि नक्कीच तुम्ही कराल ते बाय, कारण की खूप छान आहेत, अफोर्डेबल आहेत आणि जास्त कॉस्टली नाही आहेत, तर तुम्ही त्या ॲपवरून तुम्हीसुद्धा शॉपिंग करू शकता माझा रेफरल कोड यूज करून। तर नक्की तुम्ही शॉप करा आणि मला तुमचे अनुभव नक्की शेअर करा। चलो स्टार्ट करूया। आज हा प्रॉडक्ट रिसिव झाला आहे, तुम्हाला तर माहिती आहे त्यांचं पॅकेजिंग खूप छान असतं आणि खूप सॉर्टेड ते लोकं पॅकेजिंग करतात, आणि असं नाही आहे की म्हणजे एकदम शिपिंगच घेतात त्या ॲपवरून। आधी 199 होते, पण आता थोडे मे बी त्यांनी वाढवलेत आणि प्रॉडक्टसुद्धा ते त्याच रेंजचे देतात मग। आणि मला हे पार्सल रिसीव झालं आज, आणि ह्याच्यामध्ये मी पे केले होते शिपिंग 299। ओके, तर खूप सारे छोटे छोटे ब्रँड्स बघितलेत मी। तर पहिल्यांदा मी जो ब्रँड आत्ता यूज केला आहे लिप टिंट म्हणून, तर हा लिप टिंट मी यूज केला आहे, तर हा ब्रँड आहे बेलाविटाचा, तुम्हाला नक्कीच माहीत आहे बेलाविटा खूप छान आहे टिंट हा। मला नव्हतं वाटलं की इतका छान त्याचा पे ऑफ असणार आहे आणि खूप सुंदर आहे। मी एकदम लाईटली घेतला होता, एकदम ऑरेंजिशमध्ये आहे आणि छान त्याचा पिगमेंट आला आहे, बघताय तुम्ही, एकदम छान आहे, एकदम डेली यूजसाठी छान आहे। जर कॉलेज गोईंग मुली असतील त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे, आणि विशेष म्हणजे ह्यांचं पॅराबेन फ्री प्रॉडक्ट्स असतात, तर तुम्ही नक्कीच यूज करू शकता हे, आणि बिलकुल केमिकल्स नसतात ह्याच्यामध्ये, केमिकल फ्री असतात, पॅराबेन फ्री असतात आणि कुठलंही हार्मफुलवालं ह्याच्यामध्ये केमिकल्स नसतात, तर तुम्ही नक्की बाय करू शकता आणि तुम्हाला नक्कीच आवडेल। सो हा आहे टिंट बेलाविटा ऑर्गॅनिक रासबेरी आवळपूड ऑइल आणि डर्मोलॉजी टेस्टेड आहे, सो मी नक्की यूज करू शकता आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा। प्रॉडक्ट आहे हे मी बघत होते खूप दिवस झाले ट्राय करायचं, प्लमचं आहे, ते मी एकदम छोटूसं हे स्मिटन म्हणून हे ट्रायलसाठीच आपल्याला मिळतं, तर हे छोटूसंच तुम्हाला मिळून जाईल, बघताय तुम्ही, तो खूप छान फ्रेग्रन्स आहे याचा, एकदम पॉकेट फ्रेंडली आहे, तुम्ही तुमच्या पर्समध्ये ॲक्च्युली तुमच्या क्लचरमध्ये पण हे कॅरी करू शकता आणि मोठे मोठे तुम्ही जेव्हा परफ्यूम कॅरी नाही करू शकत, सो हे खूप छान बेस्ट ऑप्शन आहे, छोटूसं याच्यामध्ये तुमच्या पाऊचमध्ये येऊन जाईल, एकदम मस्त आणि छान स्मेल आहे याचा, एकदम एकदम सुंदर, एकदम माइल्ड बॉडी मिस्ट आहे, काय नाव आहे याचं, ऑर्चिड यू डॉट, सो छान फ्रेग्रन्स आहे, एकदम माइल्ड आहे आणि तुम्ही नक्की ठेवू शकता असते। तर मला हा रिवोनाचा बाम दिसला, सो मी याला कार्टमध्ये टाकलं, म्हटलं बघूया कसं आहे, एकदा ट्राय करायला काय हरकत आहे, आणि छान हा लिप बाम आहे आणि हा रोजचा आहे, सो दाखवलं तुम्हाला असा दिसला आणि छान आहे, एकदम हलकासा आहे, एकदम स्टिकी नाही आहे, एकदम हलका आहे, तुमच्या स्किनमध्ये एकदम मर्ज होऊन जाणार, तुमचे लिप्ससुद्धा हायड्रेटिंग राहणार, छान आहे। नाहीतर काही काही लिप बामचे असतात ते थोडेसे स्टिकी आणि एकदम
म्हणतात ना, एकदम ती लावल्यानंतर वेगळं असं ह्याला एकदम माइल्डवाला फ्रेग्रन्स आहे, एकदम रोजचा आहे आणि छान आहे, आवडेल तुम्हाला. सो त्याच्यामध्ये तुम्हाला मला खूप सारे पॉईंट्स मिळाले होते. एक मला वाटते 12 पॉईंट्स होते. आणि मला ही नेल आवडली, नेल कलर मला ही नेल पेनची शेड खूप आवडली. तर हा आहे मिस नेल्सचा पॉईंट मी प्रिटी, तो छान आहे, असा शॅम्पेनवाला आहे. आज मी लावलेला सुद्धा आहे, तर कसं वाटतो, छान आहे. तुम्ही डेली यूज करू शकता किंवा असं पार्टीमध्ये पण तुम्हाला हा चालू शकतो, छान वाटतो. मला असे कलर आवडतात, स्पेशल. तर हे ट्राय करण्यासाठी मी ठेवलेलं आहे. मी आत्ता हा ट्राय नाही करणार आहे, तुम्हाला फक्त स्वॅचेस दाखवणार आहे. आणि मी हा माझा दिवाळीच्या वेळेस मस्त, मी लक्ष्मीपूजन आणि दिवाळीच्या वेळेस हा यूज करणार आहे. तर हा आहे ब्रँड आपला सगळ्यांना माहीत आहे, स्वीस ब्युटीचा. हे नवीन लॉन्चेस आहे, हे आहे लिपस्टिक आणि तुम्हाला नक्कीच माहीत असेल स्विस ब्युटी. बरेच जण अफोर्डेबलमध्ये गेले की ते स्विस ब्युटीलाच चेक करतात. आणि तर हा त्यांचा नवीन लॉन्च आहे स्विस ब्युटीचा, रोमांस रेड म्हणून आहे. सो हा लिक्विडवाला आहे लिपस्टिक. सो त्याची पॅकेजिंग पण खूप सुंदर होती, छोटीशीच होती आणि मला हे खूप आवडलं. सुंदर वाटतं ना, एकदम शाईन मारतं, म्हणजे एकदम त्यांनी छान त्याला असं पॅकेजिंग केलेलं आहे, बघताय तुम्ही. आणि खूप सुंदर आहे, एकदम छोटूसच आहे, तो पण पॉकेटमध्ये येऊन जाणार. आणि तुम्ही नक्कीच हा ट्रॅव्हलिंगमध्ये ह्याच्यामध्ये यूज करू शकता. कुठं टचअप करायचं तर हा यूज होऊन जाईल. तुम्हाला दाखवतो, वाव, लुक ॲट कलर, वाव. थोडासा मी दाखवते, मी लिटरली मी बिलकुल ह्याच्या खिलाफ आहे की स्वॅचेसमध्ये वेस्ट करतात ते प्रॉडक्ट, मला बिलकुल आवडत नाही. मी खूप छोटूसच दाखवणार आहे. वाव, माय गॉड, खूप जायला होतं. बिलकुल वेस्ट करत नाही माझे प्रॉडक्ट्स. सो हा आहे कलर, काय सुंदर कलर पे ऑफ आहे याचा, वाव. पिगमेंट पण सुंदर आहे, वन स्ट्रोकमध्ये तुमचं काम होऊन जाणार. खूपच छान आहे, वन स्ट्रोक केला इनफ आहे. आणि कलर बघताय, सिरियसली खूप सुंदर कलर आहे. एकदम तुम्ही हा कलर पार्टी वेअरमध्ये जाताल तेव्हा हा कलर एकदम उठून दिसणार आहे. त्यामध्ये एखादा ब्लॅक कलरचा गाऊन घातला तर सिरियसली ऑसम वाटणार हा कलर. खूप सुंदर आहे हा, त्याला प्रॉपर रेड पण नाही म्हणता येणार, थोडासा नाही का त्याच्यामध्ये पिंकिश टोन आहे. आणि दिसताना असा एकदम रेड वाटतो इथे, खूप सुंदर आहे, मला खूप आवडला आणि मी नक्कीच लवकरच ट्राय करलेला, नक्की बाय करा. तुम्हाला हा आवडेलसुद्धा, हा दिसायला पण एकदम मला खूप आवडली ह्याची पॅकेजिंग, खूप सुंदर आहे पॅकेजिंग त्यांनी. आणि छोटूशीच आहे, ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार तुम्ही कुठे ट्रॅव्हल करत आहात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला छोटंसं तुमचं वॅरायटी कॅरी करता करायची आहे तर तुमच्या पाऊचमध्ये इझिली हा बसून जाणार. आणि त्याचं काहीच बघा तुम्ही, हे मुलींना अशा गोष्टी खूप आवडतात, ह्या छोट्या छोट्या ह्या ज्या थिंग्स असतात ना ह्या खूप आवडतात. तुम्हाला ह्याचं पॅकेजिंग खूप आवडलं आहे आणि मी नक्की लवकरच लवकर ट्राय करेन. माझ्या दिवाळीच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेलच हा कसा वाटतो आहे तो. तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. माझा नेक्स्ट व्हिडिओ येईनच आता थोड्या दिवसात, मी दिवाळीसाठी शूट करणार आहे तेव्हा हा मी नक्की यूज करेन. आणि तुम्ही चेक करा प्रॉडक्ट्समध्ये मिलियन कलर्स नावाचं एक आहे ब्रँड, तर तो दिसला तर त्याच्यामध्ये मला व्हाईट काजल हवं होतं बट मला हे वालं दिसलं, सो मी टाकलं हे ब्लड. बट हे ना थोडंसं ना ग्लिटर टाईपचं आहे, मला तर इतकं आवडलं नाही आहे, मला इतकं आवडलं नाही. पण याची पॅकेजिंग पण छान होती, एकदम मस्त पॅक करून आला होता.
आणि एकदम स्मूथली ग्लाइंड होतो हा. तो बघता त्याचं त्याचा टिप खूप सुंदर आहे, एकदम स्मूथली ग्लाइंड होतो तो एकदम वन स्ट्रोकमध्ये. ॲज अ आय शॅडो म्हणून पण यूज करू शकते मी. मला वाटलं तर थोडंसं व्हाईट काजल वगैरे असेल, बट हा थोडा ग्लिटरिश टाईपमध्ये आहे तर हा मी यूज करू नाही शकणार आहे. हे मी कोणाला तरी गिफ्ट करेल, सो ते लकी असणार, त्यांना गिफ्ट मिळणार. तर हा पण तुम्ही बाय करू शकता, तुम्हाला आवडेल. मला थोडंसं मी नाही यूज करत एकदम व्हाईट ग्लिटरवाले आय शॅडोज, तर तुम्हाला यूज करायचं. सध्या जरा हेअरफॉल स्टार्ट झाला आहे माझा, तर हेअरफॉल खूप होतो आहे आणि त्यासाठी मी बऱ्याच गोष्टी ट्राय करायच्या म्हणते पण प्रॉपर होत नाही आहे. मेन महत्त्वाचं तर झोप होत नाही आहे माझी आणि मुलांच्या एक्झाम चालू आहे, तो पण स्ट्रेस आहे व बरेच काही बाकीच्या गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे पण हेअरफॉल होतो आहे. तर मी म्हटलं बघावं आता एकदा, प्रॉपर टाईम तर मिळत नाही आहे. पहिलं कसं होतं, मी घरीच बनवायचे ऑइलिंग वगैरे, पूर्ण घरी बनवायचे ते ऑइल हेअरसाठी, पण आता मला वेळ नाही मिळत आहे आणि होत नाही आहे पॉसिबल सगळं काही. तर मी हे ऑनियन ऑइल आहे हेअर ग्रोथसाठी, तर हे सॅज ऑफ द हे सॅजचं ऑइल आहे, सॅज नावाचा ब्रँड आहे त्याचं ऑइल आहे आणि हे पण क्रुएल्टी फ्री, पॅराबेन फ्री आणि ऑर्गॅनिक आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता, ते मी फर्स्ट टाईम घेतलं आहे. तर मी आधी यूज करून बघते, जर मला ह्याचे रिझल्ट बेस्ट वाटले तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन आणि तुम्ही जाऊन नक्की हे परचेस करा. आणि ह्याचं पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल, तर जाऊन चेकआउट करा. ओके, ह्याच्यामध्ये रोजमेरी आणि टी ट्री ऑइल आहे. तर ऑनियन ऑइल तर आपल्या हेअरसाठी खूपच चांगलं असतं, हेअर ग्रोथ तुमची छान होते. आणि रोजमेरी आणि टी ट्री हे तुमच्या हेअरसाठी बेस्ट आहे आणि तुमचे बिलकुल हेअर ते डॅमेज करत नाही, हेअरची ग्रोथ वाढवतं, त्यांचं डेन्स वाढवतं आणि केसांना आपल्या शाईन पण येऊन जाते. हल्ली थोडंसं आपण बरेच केमिकलवाले गोष्टी यूज करतो, ॲक्च्युली कधी मी केल्या नव्हत्या आधी कधी, बट 2 वर्षापासून मीही स्मूदनिंग आणि हायलाईट्स केसांवरती बरेच काही प्रयोग करून झालेले आहेत. त्यामध्ये म्हटलं तर कधी ट्राय करणार ना त्या गोष्टी, तर मी आता करते ट्राय. आणि सुरुवातीला सगळं छान वाटतं पण नंतर थोडंसं जेव्हा त्याचे साईड इफेक्ट व्हायला लागतात तर थोडं मन हर्ट होतं, कारण की मला माझे केस फार आवडतात आणि मी त्याची खूप काळजी घेते. आणि मी कधी हेअर माझे कटसुद्धा नव्हते करत, बट आता हल्ली थोडेसे हेअर फॉल होतात तर मी करून घेते थोडे थोडे. बट मी हे करते की मी घरीच ते हेअर कट करण्याचा ट्राय करते, मी असं बाहेर कुठेच जात नाही सलूनमध्ये, कारण की ते थोडं जरी करायला गेलं ते एक्स्ट्राच करून ठेवतात तुमचं आणि मी ऑफ करतात. ॲक्च्युली लास्ट इयर असंच झालं, लास्ट इयर माझे लेंथ, ॲक्च्युली माझी लेंथ पूर्ण नीपर्यंत होते हेअरचे आणि छान डेन्स पण छान होता, पण आता डेन्स इतका राहिला नाही आहे, बट थोडे वाढतात माझे केस. बट जसे माझे आधी होते ना, त्या ॲक्च्युली जिथं मी सलूनमध्ये गेले त्यांनी कट करता करता पूर्ण माझ्या वेस्टपर्यंत आले. सो तुम्ही पण नक्की काळजी घ्या तुमच्या हेअरची आणि नक्की काय तुम्ही करता मला सुचवा आणि मला पण सांगा, मला पण सजेस्ट करा की मी काय करायला पाहिजे. आत्ता सध्या थोडंसं हेअर फॉल होतो आहे आणि जसं की मी सांगितलं, माझं नंतर मला स्किनमध्ये खूप प्रॉब्लेम्स आले, एकदमच टॅनिंग वगैरे झालं होतं आणि अजून पण आहे. हे असे थोडेसे नाही का जे डाग राहतात ते जात नाही आहेत. आणि पूर्वी कधी असं नव्हतं, पूर्ण कॉलेजमध्ये असताना, पूर्ण माझ्या टीनेजमध्ये असताना कधीच कुठलाही इश्यू माझा स्किन रिलेटेड नव्हता, बट जसं तसं बेबीच्या वेळेस थोडंसं झालेला प्रॉब्लेम आणि त्याच्यामुळे हे स्किनमध्ये आणि हेअर फॉल तेव्हापासून थोडं थोडं वाढत गेला हे प्रॉब्लेम. आणि कसं होतं, आपण त्या गोष्टींना थोडंसं लगेच क्युअर नाही केलं तर त्या आणखी वाढत जातात. तर बेटर तुम्ही लवकरात लवकरात त्याच्यावरती काही ना काही गोष्टी करा आणि लवकर ते क्युअर करा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की शेअर करा. सॉरी, मला आणखी एक सांगायचं आहे,
माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायला आवडेल किंवा मी तुमच्यासाठी एक माझं हेअरचं रुटीन कसं आहे तो एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की पोस्ट करेल आणि तो व्हिडिओ लवकरात लवकर मी तुमच्यासाठी पोस्ट करेल आणि तुम्ही नक्की बघू शकता की मी माझ्या हेअरसाठी काय करते. मला बरेच जण प्रश्न विचारतात की ताई तू काय करतेस केसांसाठी आणि तुझं रुटीन काय. काही रुटीन नाही आहे माझं, एकदम बेसिक रुटीन आहे. फक्त मी थोडीशी काळजी घेते आणि खाणंपिणं आपलं थोडंसं चेंजेस करते खाण्यापिण्यामध्ये. पण जसं जसं आपण थोडं एज आपलं होत जातं तसतसं हेअरचे प्रॉब्लेम प्रत्येकाला येतात आणि हल्ली तर लहान मुलांपासून हेअरचे प्रॉब्लेम येतच राहतात. बट आपण जसं काळजी घेऊ तसे ते प्रॉब्लेम सॉल्व पण होतात. आणि मी तुम्हाला नक्की शेअर करेन मी काय करते माझ्या केसांसाठी. मला जरा बरेच जण विचारतात की तुझी लेंथ कशी काय जास्त आहे, तर लेंथ आधीपासूनच आहे माझी. मी जसं 8th स्टँडर्डला होते तसे माझे केस छान असे लांबच होते. बट मी कधी कट नाही केले, ते कधीच नाही केले मी. म्हणजे इवन कॉलेज लाईफमध्ये पण मी कधी केसांना टच पण नाही केला. असं वाटलं ना की नाही मला थोडंसं वाटतं आहे थोडंसं ट्रिम करावं असं, तर मला पुढचे वाटायचे की फ्लिक्स करावे, तर माझी आईच करायची. बाकी मी माझ्या मागच्या केसांना कधी टच नाही केला, फक्त फ्रंटवाले आई फ्लिक्स करून द्यायची बस तेवढंच. आणि मी बाहेर कधीच जाऊन कुठल्या सलूनमध्ये जाऊन ते केलं नाही, कारण की ते खूप तुमच्या केसांची वाट लावून टाकतात. ॲक्च्युली मी बघितलं आहे बऱ्याच जणांचं, लिटरली केस कट करता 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 पूर्ण कमी करून टाकतात. आणि मला तसं नको होतं, मला माझं केस फार प्रिय आहे. माझ्या आजीला माझे केस खूप आवडायचे आणि बरेच जण फॅमिलीमध्ये म्हणजे बाकी जणांनी कट केले होते. बट आजीचं असं होतं की तू नाही कट करायचे आणि मी नव्हतेच करणार. मला फार आवडतात माझे केस आणि मी त्याची काळजी घेत असते. आता होत नाही आहे तेवढी पूर्वीसारखी काळजी घेणं, पण आत्ता मी पुन्हा स्टार्ट केलं आहे की माझ्या केसांवरती मला पूर्ण फोकस करायचं आहे आणि माझ्या केसांना व्यवस्थित मला हेल्दी बनवायचं आहे. कारण की 2 वर्षापासून मी त्याच्यावर केमिकल भरपूर काही यूज केलेलं आहे. सो मला त्यांना आता हेल्दी बनवायचं आहे. तर मी माझं रुटीन तुम्हाला नक्कीच शेअर करेन आणि तुम्ही नक्की व्हिडिओ जाऊन बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तसं बेबीच्या वेळेस थोडंसं झालेला प्रॉब्लेम आणि त्याच्यामुळे हे स्किनमध्ये आणि हेअरफॉल तेव्हापासून थोडं थोडं वाढत गेला हे प्रॉब्लेम. आणि कसं होतं आपण त्या गोष्टींना थोडंसं लगेच क्युअर नाही केलं तर त्या आणखी वाढत जातात. तर बेटर तुम्ही लवकरात लवकरात त्याच्यावरती काही ना काही गोष्टी करा आणि लवकर ते क्युअर करा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की शेअर करा. सॉरी, मला आणखी एक सांगायचं आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायला आवडेल किंवा मी तुमच्यासाठी एक माझं हेअरचं रुटीन कसं आहे तो एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की पोस्ट करेल आणि तो व्हिडिओ लवकरात लवकर मी तुमच्यासाठी पोस्ट करेल आणि तुम्ही नक्की बघू शकता की मी माझ्या हेअरसाठी काय करते. मला बरेच जण प्रश्न विचारतात की ताई तू काय करतेस केसांसाठी आणि तुझं रुटीन काय. काही रुटीन नाही आहे माझं, एकदम बेसिक रुटीन आहे. फक्त मी थोडीशी काळजी घेते आणि खाणंपिणं आपलं थोडंसं चेंजेस करते खाण्यापिण्यामध्ये. पण जसं जसं आपण थोडं एज आपलं होत जातं तसतसं हेअरचे प्रॉब्लेम प्रत्येकाला येतात आणि हल्ली तर लहान मुलांपासून हेअरचे प्रॉब्लेम येतच राहतात. बट आपण जसं काळजी घेऊ तसे ते प्रॉब्लेम सॉल्व पण होतात. आणि मी तुम्हाला नक्की शेअर करेन मी काय करते माझ्या केसांसाठी. मला जरा बरेच जण विचारतात की तुझी लेंथ कशी काय जास्त आहे, तर लेंथ आधीपासूनच आहे माझी. मी जसं 8th स्टँडर्डला होते तसे माझे केस छान असे लांबच होते. बट मी कधी कट नाही केले, ते कधीच नाही केले मी. म्हणजे इवन कॉलेज लाईफमध्ये पण मी कधी केसांना टच पण नाही केला. असं वाटलं ना की नाही मला थोडंसं वाटतं आहे थोडंसं ट्रिम करावं असं, तर मला पुढचे वाटायचे की फ्लिक्स करावे, तर माझी आईच करायची. बाकी मी माझ्या मागच्या केसांना कधी टच नाही केला, फक्त फ्रंटवाले आई फ्लिक्स करून द्यायची बस तेवढंच. आणि मी बाहेर कधीच जाऊन कुठल्या सलूनमध्ये जाऊन ते केलं नाही, कारण की ते खूप तुमच्या केसांची वाट लावून टाकतात. ॲक्च्युली मी बघितलं आहे बऱ्याच जणांचं, लिटरली केस कट करता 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 पूर्ण कमी करून टाकतात. आणि मला तसं नको होतं, मला माझं केस फार प्रिय आहे. माझ्या आजीला माझे केस खूप आवडायचे आणि बरेच जण फॅमिलीमध्ये म्हणजे बाकी जणांनी कट केले होते.
बट आजीचं असं होतं की तू नाही कट करायची आणि मी नव्हतेच करणार, मला फार आवडत होतं तेच आणि मी त्याची काळजी घेत असते. आता होत नाही आहे तेवढी बुर्गीसारखी काळजी घेणं, पण आत्ता मी पुन्हा स्टार्ट केलं आहे की माझ्या केसांवरती मला पूर्ण फोकस करायचा आहे आणि माझ्या केसांना व्यवस्थित मला हेल्दी बनवायचं, कारण की 2 वर्षापासून मी त्याच्यावर केमिकल ॲब भरपूर काही यूज केलेलं आहे. सो मला त्यांना आता हेल्दी बनवायचं आहे. तर मी माझं रुटीन तुम्हाला नक्की शेअर करेन आणि तुम्ही तर नक्की व्हिडिओ जाऊन बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तो नक्की करावा आणि नेहमी करत असते. सो बघूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचे काय सजेशन असते तर ते मला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये कमेंट्स करा. तर सो चलो टिल देन बाय बाय. आजचा व्हिडिओ इथं संपवते मी. लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सो माझे व्हिडिओ जेव्हा जेव्हा नवीन नवीन मी अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि कसं होतं, सबस्क्राईब करतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येतच नाही, कारण की ते रिझन असं तुम्ही बेल आयकॉन प्रेस करतच नाही. गाईज तुम्ही प्लीज करा आणि जा आणि करा आणि तुम्हाला कसे वाटतात, आवडतात की नाही आवडतात ते मला कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर जा आणि नक्की लाईक करा. ओके चलो बाय बाय, सी यू, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.